हिवाळा असो किंवा ऋतूबदल, सर्दी, खोकला आणि फ्लू अटळ नाहीत. पण त्यापासून संरक्षण नक्की शक्य आहे. वारंवार हात धुणे, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणे, पाणी पुरेसं पिणे आणि तिखट, थंड, तळलेले पदार्थ टाळणे हे प्रभावी उपाय आहेत. व्हिटॅमिन सी, झिंक आणि गरम पाण्याची स्टीम प्रतिकारशक्ती वाढवून लक्षणे कमी करण्यात मदत करतात. ताप, अंगदुखी किंवा श्वासाचा त्रास वाढत असल्यास विलंब न करता तपासणी आवश्यक आहे. सर्दी फ्लूचा काळ असला तरी काळजी नको. तज्ज्ञ सल्ल्यासाठी डॉक्टर धनंजय पाटील यांची भेट घ्या आणि सुरक्षित राहा.